मला अजून पण पहिलं प्रेम झालंच नाही. ही लिहिलेली पूर्णपणे काल्पनिक आहे. क्रश असणं हा भाग वेगळा, पण एक कवी असल्यामुळं मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिलं प्रेम आयुष्यभर ओठांवरतीच राहतं. पहिलं प्रेम आयुष्यभर ओठांवरतीच राहतं. न कळत काळजाला तार देऊन जातं. न कळत काळजाला तार देऊन जातं. हृदयातील तिच्या तस्वीरीचा भास आज माझ्या स्पंदनांना होतोय. हृदयातील तिच्या तस्वीरींचा भास आज माझ्या स्पंदनांना होतोय. पहिल्या प्रेमात पावसात भिजल्याचा गंध आजही मला येतोय. पहिल्या प्रेमाच्या पावसात भिजल्याचा गंध आजही मला येतोय. तिच्या अंगणात तो नाचणारा मोर माझ्या मनात पिसारा फुलवायचा. तिच्या अंगणात तू येशील या अपेक्षेने आयुष्याचा श्वास लायचा. म्हणून की काय बंद केले मी प्रेमाच्या खिडकीला, पण आता कसं तरीच होतं. म्हणून की काय बंद केले मी आता प्रेमाच्या खिडकीला, कसं तरीच होतं. माहित नाही मला तुझ्या प्रेमाचं वार कुठून वाहतं. पहिलं प्रेम आयुष्यभर ओठांवरतीच राहतं. पहिल्यांदाच पाहता तुला श्वास माझा होऊन गेलीस. पहिल्यांदाच पाहता तुला श्वास माझा होऊन गेलीस. तेव्हापासून मी तुझा आणि तू माझी झालीस. तेव्हापासून मी तुझा आणि तू माझी झालीस. तुझ्या मोह हसण्यापुढे गुलाब सुद्धा लाजत होता. तू इतकी रंगीबेरंगी होतीस की रंग सुद्धा तुझ्या समोर बेरंग होता. आणि मी एवढंच मला दिसत होत. घरट्यात गुरफटणाऱ्या काडीसारखे ते एकमेकात फसत होत. नजरेला नजर मिळणारे घट्ट मिठीतील क्षण उजळून जातात पुन्हा आपलं नातं. पहिलं प्रेम आयुष्यभर ओठांवरतीच राहतं. नाही सोबत म्हणून आपण मांडलेला डाव मी आता अर्ध्यावरतीच मोडतोय. तू नाही सोबत म्हणून आपण मांडलेला डाव मी अर्ध्यावरतीच मोडतोय. ज्या बागेतील फुल तुला आवडायचे ती कळी आता मी उमलण्याआधीच खुडतोय. ज्या बागेतील फुल तुला आवडायचे ती कळी उमलण्याआधीच खुडतोय. तुझ्या संगतीची बेभान नशा चढली होती त्यातही आज दंग आहे. तुझ्या संगतीची बेभान नशा चढली होती त्यात आजही दंग आहे. तू येशील या अपेक्षेने जीवनात थोडा रंग आहे. जगाला ओढून सांगणारा तुझा साथ कुठेतरी अडून बसलाय. जगाला ओढून सांगणारा तुझा साथ कुठेतरी अडून बसलाय. तू सोबत आहेस असं सांगणारा माझाच विश्वास आज माझ्यावरतीच रुसलाय. खरं सांगतो तुम्हाला, नाही खरं सांगतो तुम्हाला, हृदय तुटल्यावरती असंच होतं. पहिलं प्रेम आयुष्यभर ओठांवरती राहतं. तू नकोस असे म्हणत मी पापण्यांशीच नातं जोडलंय. तू नकोस असे म्हणत मी पापण्यांशीच नातं जोडलंय. माझ्याच डोळ्यात पुन्हा दिसशील म्हणून मी आरशात बघणंही सोडलंय. तुझ्या नसण्याचा छंद आता मनावरती प्रहार करून जातो. शेवटची ती भेट आठवताच मला लटकपटा सुद्धा काळावर होतो. साथ देईन आयुष्यभर हे शब्द सुद्धा आता शरमेने मान खाली घालून बसलेत. साथ देईन आयुष्यभर हे शब्द सुद्धा शरमेने मान खाली घालून बसलेत. वचनामध्ये वचनबद्ध केले तेव्हा ते स्वतःमध्येच बसलेत. पण ही गोष्ट शाश्वत राहील शेवटच्या श्वासापर्यंत. पण ही एकच गोष्ट शाश्वत राहील शेवटच्या श्वासापर्यंत की तुझं माझं प्रेम हे अमरच होतं. पहिलं प्रेम आयुष्यभर ओठांवरती राहतं. दुसऱ्या कवितेचं नाव आहे आता. एक आमच्याकडून थोडीशी चूक झालेली आहे. कवीचं नाव अनिरुद्ध कुलकर्णी नसून स्वप्नील माने आहे. तर होप सो आता तुला उद्या पहिला प्रेम मिळून जाईल. दुसऱ्या कवितेचं नाव आहे देशाचा व्हॅलेंटाईन. प्रेम झालं, प्रेमाकडून समाजाकडे येण्याचा माझा इरादा आहे त्याच्याकडे येतो. हिंदुस्थानचं भारत पण इंडियामध्ये वाहून गेलं आणि तुमच्या आमच्या पिढीनं या धरणीला पोरकं केलं. तुम्ही प्रेम कोणावरतीही करा तुम्हाला अडवतंय तरी कोण. तुम्ही प्रेम कोणावरतीही करा तुम्हाला अडवतंय तरी कोण. पण देशप्रेमाची बात येतात सगळेच का पाळतात. दरवर्षी तुमचा एक आठवडा व्हॅलेंटाईन ठरलाय म्हणे. मग देशासाठी सुद्धा असा व्हॅलेंटाईन ठरवायला हवा. या मातीसाठी आवाज दिला तर उद्या आमचाच वाटेल आम्हाला. पण त्या आठवड्यात आपल्याला देशासाठी सीमेवरच्या देशासाठी घडायचं आहे.
पण त्या आठवड्यात आपल्याला देशासाठी घडायचं आहे, सीमेवरच्या जवानांना विश्रांती देऊन दुश्मनांशी आपल्याला लढायचं आहे. बघा जमतंय का एकदा, बघा जमतंय का एकदा देशासाठी शहीद होणं. हिंदुस्थानचं भारत पण इंडियामध्ये वाहून गेलं, हिंदुस्थानचं भारत पण इंडियामध्ये वाहून गेलं. देशभक्ती म्हणजे तरी काय, जी कोणी आयऱ्या गैऱ्या राजकारण्याने ठरवण्याची असता नाही आणि पैशावरती विकेट मिळेल या भावनेने फिरणाऱ्या भांडवलदारांची ही काय वस्तू नाही. देशभक्ती रस्त्यावरती पडलेल्या तिरंगा उचलणाऱ्या चिमुकल्यात लपली आहे. देशभक्ती रस्त्यावरती पडलेला तिरंगा उचलणाऱ्या चिमुकल्यात लपली आहे. नजरेला नजर मिळवताना दुश्मनाच्या डोळ्यात दिसणारी ती तिरंग्याची शान म्हणजे देशभक्ती आपली आहे. आजच्या भारतवर्षाची पेटी मला शहीद वीरांच्या मुलगीमध्ये दिसली. आजच्या भारतवर्षाची बेटी मला शहीद वीरांच्या मुलगीमध्ये दिसली. खांद्यावरती पित्याची आरती घेऊन ती शमशान पर्यंत हसली. खांद्यावरती पित्याची आरती घेऊन ती शमशान पर्यंत हसली. तिरंग्याचं कफन तिला बापाच्या प्रेमापेक्षा मोठं वाटलं होतं. तिरंग्याचं कफन तिला बापाच्या प्रेमापेक्षा मोठं वाटलं होतं. काळीच मात्र आतून सारं तिचं फाटलं होतं. अरे कसला हा देश कोणत्या दिशेला चाललाय. त्या भ्रष्ट विचारसरणीने या देशाला पुन्हा पाणीपतकडे नेलं. सारी दुनिया सलाम करणाऱ्या मातीला आपणच अनाथ केलं आणि हिंदुस्थानचं भारत पण इंडियामध्ये वाहून गेलं. मला तो व्हॅलेंटाईन हवाय जो कलामांनी साजरा केला होता. मला तो व्हॅलेंटाईन हवाय जो कलामांनी साजरा केला होता. अष्टपुल्लाखाच्या शेवटच्या इच्छेपायी त्याला तिरंग्यातून नेला होता. चंद्रशेखर श्रीश कुमार छातीवरती गोळी झेलत पापण्यांना ओलावा देऊन गेले. भारत माताच्या शिरपेचा मानाचा तुरा होऊन गेले. सिंधू आणि साक्षी व्हॅलेंटाईनचं गिफ्ट ऑलिम्पिक वरून घेऊन आले. सिंधू आणि साक्षी व्हॅलेंटाईनचं गिफ्ट ऑलिम्पिक वरून घेऊन आले. 77च्या नोबेल मध्ये मनामनांचे धागे जोडले गेले. होईल पुन्हा कोणी आजच्या पिढीत बाबू गेलो. सुभाषचंद्रांच्या विचारांचा रसा, गांधीजींच्या अहिंसेचा रसा. आज या भूमीला गरज आहे राष्ट्रवादी विचारांची. नाही फक्त विचारांचीच नाही तर तुमच्या आमच्या आचारांची. कारण नेत्यांनी सणावरच्या प्रेताचं लोणी सुद्धा लुटून नेलं. हिंदुस्थानचं भारत पण इंडियामध्ये वाहून गेलं. कविता लिहिली शेवटचं मग करायलाच लागेल व्हॅलेंटाईन या देशाचा. करायलाच लागेल या व्हॅलेंटाईन देशाचा. मग ते डे कसे साजरे होतील याचा साथ जरा सांगतोय. तो व्हॅलेंटाईन कसा देशात घडेल याचा आलेख थोडा मांडतोय. रोज देला गरिबांच्या घरी रोजच्या भाकरीची सोय होईल. रोज देला गरिबांच्या घरी रोजच्या भाकरीची सोय होईल. तुटून पडलेल्या शहीदांच्या आत्म्यांना पुन्हा प्रपोज करून बोलवलं जाईल. तुटून पडलेल्या शहीदांच्या आत्म्यांना पुन्हा प्रपोज करून बोलवलं जाईल. चॉकलेट साठी महाग असणाऱ्या चिमुकल्या पाखरांना प्रेमाने चॉकलेटच्या गोडाव्यासारखं जपलं जाईल. टेडी मध्ये भविष्य शोधणाऱ्या अनाथ मुलांचे भविष्य आपसात जुळून येईल. राजकीय नेत्यांनी देशभक्तीच्या नावाने केलेलं प्रॉमिस त्या दिवशी नक्की पाळलं जाईल. आणि किस मिळेल तो बांधावरती बसलेल्या शेतकऱ्याच्या पिकाला. माणसातली माणुसकी माणसाप्रमाणे हक करून मनामनांना जुळवून घेऊन येईल. माणसातली माणुसकी माणसाप्रमाणे हक करून मनामनांना जुळवून घेऊन येईल. आणि व्हॅलेंटाईनला सीमेवरती सारे तरुण उभे राहतील. तुमच्या आमच्या मनात रोवलेलं देशभक्तीचं पुन्हा जागून जातील. पुन्हा पारतंत्र्य येऊ द्यायचं नसेल तर व्हॅलेंटाईन साजरा व्हायला हवा. नाहीतर व्यर्थ जाईल माझं लिहिणं. हिंदुस्थानचं भारत पण इंडियामध्ये